कोणतीही गोष्ट न चिडता न रागवता समोरच्याला सांगणं हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायचं जमलं. कारण समोरच्यावर चिडणं हे खूप सोपं आहे, पण त्याला न दुखावता त्याला ती गोष्ट सांगणं हे फार अवघड असतं. निसर्गाचा नियमच आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली गोष्ट ही निघून जाते. जसं की पाणी आलं की धूळ आणि घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तशाच पद्धतीने आपल्यामध्ये चांगले विचार आले की वाईट विचार हे आपोआप निघून जातात. जीवनामध्ये जर शांतताच हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण संपूर्ण जगामध्ये कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायामध्ये चप्पल टाकणं हे खूप जास्त सोपं आहे. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि कोण सावरायला येतंय. कधीकधी शांत राहणं खूप जास्त गरजेचं असतं. आयुष्याकडे सगळ्याच प्रश्नांची उत्तरे मागायची नसतात. कारण ओंजळीमध्ये पाणी तर पकडू शकतो पण ते टिकवून ठेवू शकत नाही. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतं त्याला म्हणतात नशीब. सर्व काही असूनही रडवतं त्याला म्हणतात दुर्दैव. आणि थोडं कमी असूनही आनंद देऊन जातं त्याला म्हणतात आयुष्य. माणूस घर बदलतो, माणूस मित्र बदलतो, माणूस कपडे देखील बदलतो, तरी तो दुःखीच का असतो? कारण तो आपला कधी स्वभावच बदलत नाही.